60 मसाले। आमच्याकडे मालवणी गरम मसाला, स्पेशल मच्छी मसाले, हळद, भाजका मसाला असे विविध प्रकारचे प्रसिद्ध मसाले मिळतील। तसेच सर्व प्रकारचे लोणचे देखील आमच्याजवळ मिळेल। प्रोपरायटर दिलीप शिरसाट, संपर्क 84 32 22 40 32। प्रोपरायटर अमेय शिरसाट, संपर्क 96 37 17 05 66। आमचा पत्ता कुडाळ बाजारपेठ। गेल्या 2 वर्षांपासून कणकवली बसस्थानक परिसराची परिस्थिती अत्यंत बिकट बनली आहे। अशातच मोठ्या खोलीचे खड्डे बसस्थानक परिसरात पडले होते, मात्र प्रशासनाकडून त्यावर 2 दिवसांपूर्वीच केवळ मलमपट्टीच करण्यात आली आहे। त्यानंतरही कणकवली बसस्थानक परिसरात चिखलाचं साम्राज्य कायमच आहे। याचा फटका प्रवासी वर्गाला मोठ्या प्रमाणात बसतोय। बस चालक वाहकांना विचार करून बस मार्गस्थ करावी लागते। अलीकडेच शाळा महाविद्यालये सुरू झाल्यानं विद्यार्थी वर्ग मोठ्या प्रमाणात बसनं प्रवास करत असतो। मात्र सुरक्षित प्रवासानंतर कणकवली बसस्थानकात उतरल्यावर या विद्यार्थ्यांना शालेय गणवेशाची मौल्यवान किमती वस्तूपेक्षाही जास्त प्रमाणात काळजी घ्यावी लागते। आता तरी प्रशासन या गंभीर परिस्थितीकडे लक्ष देऊन तातडीनं योग्य उपाययोजना करेल का, याकडे मात्र साऱ्या प्रवासी वर्गाचं लक्ष लागून राहिलंय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।